नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कांद्याची भजी। त्यासाठी लागणारे साहित्य हे मी 4 बारीक चिरून कांदे घेतले, एकदम पातळ चिरून घेतलेले आहेत। लाल मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि हे बेसन आहे, मी 1 मोठी वाटी घेतली आहे। मीठ घालून घेऊया। कांदा एकदम पातळ चिरून घ्यायचा, जेवढा पातळ होईल तेवढा कांदा चिरून घ्यायचा। हे आपलं मीठ लावून झालेलं आहे आणि आता हे 15 मिनिटं आपण 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया। कांद्याला मीठ लावल्यानंतर 10-12 मिनिटं आपली झाली आहे। आता आपण पहिले हळद टाकून घेऊया। लाल मसाला, जसं आपल्याला तिखट पाहिजे त्याप्रमाणे मसाला वापरायचा। बेसन घालूया। आपण ह्यामध्ये पाणी वापरणार नाही आहे कांदा भजीमध्ये, कारण पाणी वापरलं तर भजी नरम होतात। म्हणून ही आपल्याला कुरकुरीत पाहिजे आहेत भजी, म्हणून आपण बिना पाणी वापरल्या बिन ही भजी आपण कांद्याची करायची आहे। बेसन हळद मसाला सगळा मिक्स करून झालेला आहे आणि आता आपल्याला ही तळून घ्यायची आहे भजी। तेल आपलं तापलं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवलेलं आहे। कांदा भजी तळून घेऊया। यामध्ये मी बिलकुल पाणी वापरलं नाही आहे, जे कांद्याला पाणी सुटलं आहे त्याच्यामध्येच आपण पीठ मळलं आहे आणि ह्यामध्ये सोडा पण वापरला नाही आहे। सोडा वापरला तर ती भजी नरम पडतात आणि कुरकुरीत होण्यासाठी सोडा वापरायचा नाही। भजी तळून आपली झाली आहे, एकदम छान तळून आली आहे। अशा प्रकारे मंद आचेवरती जी भजी तळून घ्यायची, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजतात। कांद्याची कुरकुरीत भजी आपली बनून तयार झाली आहे। बिना पाणी टाकल्या बिन ही भजी मी बनवलेली आहे। अशी भजी बनवली तर चांगली कुरकुरीत होतात आणि चवीला पण खूप टेस्टी लागतात। तर अशी एकदा तुम्ही भजी करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।